स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने वांगी बटाट्याचा झणझणीत रस्सा बनवतोय। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। त्यासाठी आपण इथे वांगी हे बघा उभी चिरून घेतले, एक बटाटा उभा चिरून घेतलेला आहे मोठा आकाराचा। इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे। आपलं तेल छान गरम झालंय, त्यामध्ये आपण सालासकट ठेचलेला लसूण घालूया। थोडासा परतून घेऊया। कढीपत्ता घालूया। आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण घेतलंय ते घालून घेऊया। तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचंय। आपलं वाटण छान परतून झालेलं आहे आणि साइडने बघा तेल सुटलेलं आहे। आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया। 1 चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद घालूया आणि छान एकजीव करून घेऊया। मसाले छान एकजीव झालेत, आपण उभी चिरलेली वांगी घालूया। उभा चिरलेला बटाटा घालूया। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आणि छान मिक्स करूया। अगदी सोपी पद्धत आहे। आता आपण ह्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण घालूया। झाकण उघडूया। आता आपण ह्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालूया। छान मिक्स करूया। आता झाकण न घालता आपण 10 मिनिटं भाजी शिजवून घेऊया। दहा मिनिटं झालेली आहे, तरी बघा खूप छान आले। आपण चेक करूया वांगी बटाटे शिजलेत का। हे बघा मस्त बटाटे शिजलेले आहे आणि वांगी पण छान नरम झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।